बाय बाय होम. भेटूच थोड्याच वेळात. आता मी निघालो कुणकेश्वरच्या मंदिरात. सकाळचे 7 सव्वा 7 काहीतरी झाले असतील. रायडिंग ग्लाऊज वगैरे काय घेतलं नाही कारण जवळच आहे. 27 मिनिट्समध्ये पोचीनच मी. सूर्योदय झालेलं आहे नुकताच. चांगला व्ह्यू मिळेल अशी अपेक्षा करतो. आता आपण पोचू इथे लिंगडाळ टिट्यावरती. लिंगडाळ टिट्यावरनं आपल्याला राईट मारायचं. या मॅपवर दाखवतोय बरोबर रस्ता. थंडी खूप आहे आज. बऱ्यापैकी थंडी आहे. रस्ते पण खूप चांगले आहेत. अरे कोल्हा बघा, कोल्हा बघा, कोल्हा कोल्हा का लांडका काहीतरी होतं. ही आपली लालपरी कुठून कुठपर्यंत चालली आहे. तांबर्डेक टू कणकवली. हा देवगड आचरा रोड आहे. सागरी मार्ग म्हणतात तसा हा रोड आहे. तुम्ही रत्नागिरी मार्गे जेव्हा येता, रत्नागिरी पावस वगैरे करत, तुम्हाला देवगड सिटीतनं बाहेर कडून अजून एक रस्ता आहे जिथून तुम्हाला लेफ्ट मारावा लागतो. तो तुम्ही लेफ्ट मारलात की सरळ सरळ त्या रस्त्याला, ज्या रस्त्याला आता मी जॉईन होणार त्या रस्त्याला त्या रस्त्याला तुम्ही भेटाल. तिथून सरळ सरळ तुम्ही कुणकेश्वर, आचरा, मालवण हे सगळं करत सागरी मार्गे करत तुम्ही चिपीचा एअरपोर्ट, वेंगुर्ला, भाजी आल्यात. रोड चांगलेच आहेत, एवढे पण खड्डे नाहीच आहेत. मी 80च्या स्पीडने कंटिन्यू चाललो आहे. कर्व्ज वगैरे मस्तच आहेत. तुम्ही कुणकेश्वरनं जर येणार, देवगडनं जर येणार असेल तर तुम्हाला इकडून सरळ रस्ता आहे. हे 2 बीच आहेत. तांबर्डेक चौपाटी ही खूप चांगली, तांबर्डेक चौपाटी बीच आहे ना, खूप चांगला आहे. व्हाईट सँड आहे आणि त्यावरती कोण जास्त दिसत नाही. इकडनं 11 किलोमीटरचं आहे. आपण जाऊया कुणकेश्वर चौपाटीला. कुणकेश्वर मंदिर चौपाटी 11 किलोमीटर दाखवतो इकडनं. पोचू लवकरच. मस्त माड लावलेत आतमध्ये, आंब्याची झाडं. आता आपण लेफ्ट मारला आहे कुणकेश्वर चौपाटीजवळ जायला. निमुळचा रस्ता आहे थोडा, तर याल तर एकदम फास्ट वगैरे गाडी चालवू नका, सांभाळून या.
कुणकेश्वर सहर्ष स्वागत करीत आहेत. हा आता उतार खूप डीप आहे. इथून लेफ्ट मारलात की तुम्ही आचरा चौपाटी मिठभाव वगैरे सगळं करत करत तुम्ही मालवणपर्यंत पोहोचू शकता. आपल्याला मंदिरात जायचं तर आपण सरळ जाऊया. बघूया आता जायला देत आहेत काय मंदिरात. आता मी पोहोचलो कुणकेश्वरच्या मंदिरात. बघूया आपल्याला जायला देतात का. आणि तिथे कोणच दिसत नाही आहे, त्यामुळे मला थोडंसं असं वाटतंय की आपल्याला आतमध्ये सोडणार नाहीत वगैरे. बघतो आता आतमध्ये जाऊन काय सिच्युएशन आहे. हे मंदिर आहे पूर्ण, त्याच्या फ्रंट साईडने आपल्याला जाऊन देत नाही, बंद केलं आहे गेट. आधी कुणकेश्वरच्या देवळात येण्यासाठी हा मेन दरवाजा होता. इथून सर आतमध्ये आलात की ह्या देवळात जाऊन पाया पडा आणि ह्या मेन मंदिर आहे कुणकेश्वर मंदिरचं, कुणकेश्वराचं. तुम्ही सरळ आतमध्ये जाऊ शकता. आता हे कोविड सिच्युएशन आणि यांचं रिनोव्हेशन काढल्यामुळे अलवणी त्याच्या बॅकसाईडनी एंट्री ठेवलेली आहे आणि त्याच्या बाजूलाच कुणकेश्वर समुद्र आहे, कुणकेश्वर चौपाटी. आपण जातोय बीचवर. त्याला एक बीचवर फेरी मारून येऊया मस्त. हा आहे कुणकेश्वरचा समुद्र. इथून बॅक साईडने तुम्ही उतरलात, आता तर हा डोर बंद आहे, पण इथून उतरलात की इथूनच समोर बीचवर जाण्यासाठी शिड्या आहेत. शिड्या उतरलात की तुम्ही सरळ बीचवरती चाल. ते थोडं खूप डीप आहे, बऱ्यापैकी क्लीन आहे, डीप आहे पाणी, बघू शकता. आणि हे मंदिर वाटतं मला इथून निघावं लागेल, कारण भरतीची वेळ आहे वाटतं आणि पाणी खूप वरपर्यंत येतं. तर आपण हळूहळू पुढे जाऊ. सगळं सामान तुम्ही ठेवलं आहे, हेल्मेट आणि टाईम बॅग घेतो, पुढे लागतं वाटेला. चला पुढे जाऊया, जरा एक राऊंड मारून येऊया व्यवस्थित.
चांगली जागा सापडली मला. इथे आपली गाडी पार्क केली आहे मी आणि इथे समोर बीच आहे. ह्या पाती थांबल्यात मासेमाऱ्यांच्या. हा पूर्ण कुणकेश्वरचा बीच आहे. समोर मंदिर आहे आणि हा असा रस्ता आहे. चला आता इथून मी घरी जायला निघतोय. आता मी कुणकेश्वर मंदिरवरनं माझ्या घराकडे निघालो आहे. मजा आली, बरं वाटलं थोडं. सकाळी सकाळी देवाचं दर्शन झालं, शांत बीच मिळाला. बीचवरती कोणीच नाही. मंदिरमध्ये खूप कमी लोकांना एंट्री ठेवलेली आहे. आता आलो तर रस्त्यानेच परत चाललो आहे मी. आता तुम्हाला मी डायरेक्ट घरीच भेटतो. पोचलो घरी.